नमस्कार मित्रांनो, दिव्या अन्नपूर्णा रेसिपी मध्ये आज आपले स्वागत आहे। आज प्राथमिक तयारीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पुरण। करंजीचं पुरण प्रकार 1। पिठाच्या करंज्या मालवणात खूप फेमस आहेत आणि त्याचं पुरण कसं बनवायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे। पुरण पहिलं बनवून घेतलं की नंतर करंज्या बनवायला सोपं जातं, कारण करंज्याच एक दिवाळीच्या फराळामध्ये कठीण गोष्ट आहे बनवण्यासाठी। तर पुरणची तयारी आधी आपण करून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला करंज्या दाखवेन। साहित्य दाखवते। पिठाच्या करंजीसाठी 1 वाटी चण्याची डाळ, सगळं 1 वाटी तुम्ही तुमच्या घरातली जशी वाटीचं प्रमाण असेल तसं घेतलं तरी चालेल। 1 वाटी चण्याची डाळ बारीक गॅसवरती ती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे चांगली। 1 वाटी मूग डाळ लालसर होईपर्यंत सगळं भाजून घ्यायचे आहेत दोन्ही डाळी। मी सोपी पद्धत दाखवते। खरं तर जुनी पद्धत अशी आहे की मूग, हिरवे मूग अख्खे, चणे अख्खे भाजून जात्यावर भरड काढून, भरड म्हणजे जाडसर असं दळून त्याची सालं आसडून बाजूला केली जातात आणि परत मग ते जात्यावर दळून त्याचं पीठ केलं जातं। खूप कठीण असं ते काम आहे आणि त्याला टेस्ट पण त्या पुरणाला एकदम अप्रतिम असते। अजूनही मालवणात गावामध्ये अशाच प्रकारे पुरण बनवलं जातं। मुंबईत मध्ये जातं सगळीकडे नसतं, म्हणून मी सोपी पद्धत डाळी वापरून तुम्हाला दाखवते आहे। ह्या सुद्धा तेवढ्याच टेस्टी आणि छान लागतात। चांगलं लाल होईपर्यंत भाजून घेतलंय। काळजी घ्या, बारीक गॅसवर मध्यम आचेवरती चांगलं लाल होईपर्यंतच भाजायचंय, कारण हे जर कच्चं राहिलं तर करंज्या खाल्ल्यानंतर त्रास होऊ शकतो। आता हे मिक्सरला मी चक्कीवर दळायची गरज नाही, किंवा जात असेल तर जात्यावर दळलं तर उत्तम, पण मिक्सरवरती आपलं झटपट होतं। थोडं प्रमाणात घेतलंय, तुम्ही तुम्हाला कसं हवं तसं प्रमाण घेऊ शकता। ते बारीक वाटून घ्यायचं। पावडर करून चाळून घ्यायची पावडर। चाळणीने चाळून घ्या, म्हणजे कचकच थोडं दाताखाली लागणार नाही। पण मिक्सर मध्ये पावडर करतोय, तुमच्याकडे जात असेल तर जात्यावरही करू शकता। आणि जास्त प्रमाणात पुरण असेल तर तुम्ही घरघंटी किंवा चक्कीवरनं सुद्धा दळून आणू शकता। चाळून घेतले पीठ आपण। आता ह्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत। सुकं खोबरं चवीनुसार तुम्ही घ्या, अंदाजे मी 2 चमचे एवढं घेतलंय। तुम्हाला कसं कमी जास्त प्रमाणात हवं तसं घेऊ शकता। तीळ 1 चमचा, खसखस 1 चमचा, काजू, बदाम, चारोळी, मनुका तुमच्या आवडीनुसार। मी 1 चमचा घेतले। काजू, मनुका आवडीनुसार, तुम्हाला कसं कमी जास्त प्रमाणात हवं तसं घेऊ शकता। हे सगळं एकत्र भाजून घ्यायचं। चारोळी, मनुका ते पण हवं तर तुम्ही घेऊ शकता आवडीनुसार। थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं। सुकं खोबरं जरा व्यवस्थित चांगलं भाजलं गेलं पाहिजे, हे पुरण खराब होण्याचे चान्सेस कमी असतात। वेलची पावडर साधारण अर्धा चमचा, जायफळ,
थोडंसं चण्याची डाळ असल्यामुळे जायफळ थोडं किसून घ्या किंवा वेलचीमध्ये तुम्ही पावडर करून जायफळची घेतली तरी चालेल. अगदी थोडंसं पाव तुकडा सुंठ, हे तुम्ही एकत्र मिक्सरला पण वाटून घेऊ शकता. आता हे सगळं सुकं खोबरं, सफेद तीळ, खसखस, काजू, मनुका आणि बदाम एकत्र करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी गूळ मिक्स करणार आहे. गूळ चवीनुसार, कमी जास्त कसं गोड तुम्हाला हवं त्याप्रमाणे अंदाजाने घ्या. थोडं थोडं घाला, पाहिजे तर खाऊन बघा. गोड कमी घातलं तर अजून तुम्ही कमी वाटलं तर अजून ऍड करू शकता. मी 2 वाटी डाळ, मुगाची डाळ 1 वाटी, चण्याची डाळ 1 वाटी, म्हणून 1 वाटी गूळ घेते आहे. कारण वरती पाती कवर आलं की थोडंसं ते गोड कमी लागतं. गोड होण्यासाठी आणि हे चांगलं आता एकजीव करून घ्यायचं. पिठाचं पुरण तयार आहे करंजीसाठी. आणि ह्याच्यामध्ये एकच काळजी घ्यायची आहे, गुळाच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. त्या चांगल्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायच्या. पुरण तयार आहे. आता मी करंजीचं मी नंतर तुम्हाला दाखवणार आहे. पुरणाचे मी अजून 1-2 प्रकार दाखवण्याचे प्रयत्न करणार आहे. हे पुरण क्रमांक 1 पिठाचं पुरण.